ऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। या तुमच्या माध्यमातून आम्ही बातमी वाचली की राणे स्टाईलने एखाद्या व्यापाऱ्याला पळवून लावले, अशी बातमी आज आम्ही पेपरमध्ये वाचली, सोशल मीडियाच्या माध्यमातून वाचली। खरं म्हणजे जो सेल लागलेला होता तो आमच्या दृष्टीने एक सर्वसामान्यांच्या जनतेचा हिताचा स्वस्त दरात असा सेल होता। आणि आता सणासुदीचे दिवस आहे आणि हा सेल म्हणजे असतो तो दरवर्षी माझ्या मते लागतो आहे आणि दरवर्षी सणासुदीच्या दिवसाला सेल लागत असतो आणि त्या दृष्टीने सर्वसामान्य लोक त्या ठिकाणी खरेदी करत असतात। सर्वसामान्य लोक त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं आपली स्वतःची खरेदी करून सणासुदीला त्यांचा एक चांगला प्रकारचा एक सणासुदीचे दिवस जातात। त्यामुळे ह्या सर्वसामान्यांच्या हितासाठी म्हणजे जनतेचा हिताचा प्रश्न घेऊन जर आमदारांनी कालच्या ह्याला जी राणे स्टाईलने धमकी दिली आणि त्या व्यापाऱ्याला पळवून लावले, तो म्हणजे सर्वसामान्यांचा विचार करायला पाहिजे होता। एक सर्वसामान्य जनता म्हणजे तालुक्यातील असेल, शहरातील असेल, ह्या सर्वसामान्यांना परवडणारा तो सेल होता आणि त्या दृष्टीने सेल असल्यामुळे त्याला विचार करणं खूप भाग होतं। आम्हाला कोणाच्या बाजूने राहायचं नाही, पण एखादी दमबाजी किंवा अरेरावी करून एखाद्याला घालवणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे। आणि जर ह्या दृष्टीने म्हणजे कणकवलीच्या व्यापाऱ्यांच्या दृष्टीने जर सांगायचं झालं तर कणकवलीच्या व्यापाऱ्यांच्या दृष्टीने जर त्यांना तो त्रास होत होता एखाद्या गोष्टीचा, तर त्यांनी प्रशासनाकडे दाद मागणं खूप गरजेचं होतं। प्रशासनाकडे दाद मागून किंवा व्यापारी संघटनेला हा मोठा इतिहास आहे कणकवलीच्या व्यापारी संघटनेला, आणि त्यांनी प्रशासनाकडे दाद मागितली असते तर नक्की त्यांना प्रशासकीय याच्यामध्ये न्याय मिळाला असता असं मी सांगेन। ही जी धमकवण्याची भाषा आहे, जी नितेश राणेंची धमकवण्याची स्टाईल आणलेली आहे, ती कधीतरी इथल्याच लोकांच्या इथल्या सर्वसामान्य जनतेच्या अंगाशी किंवा बुमरँग होईल अशी आम्हाला भीती आहे। आणि मी शेवटचं सांगेन की कुडाळ मालवणच्या जनतेने जी आपली स्टाईल दाखवून नारायण राणेंना घरी बसवलं आणि आता ती स्टाईल कणकवलीची जनता नितेश राणेंना दाखवून घरी बसवल्याशिवाय राहणार नाही। ही राणे स्टाईल पुढे काय चालणार नाही आणि ह्या स्टाईलनेच ते जनतेच्या समोर गेले तर तीच जनता ह्या नितेश राणेंना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही। यापुढे जनतेच्या हिताचा जर प्रश्न असेल तर आम्ही जनतेच्या हिताचे प्रश्न मांडू, त्या हिताच्या प्रश्नाच्या बाजूने राहू आणि चांगल्या पद्धतीने इथे व्यापार करण्याच्या दृष्टीने कोणी आलं तर त्यांच्या बाजूने आम्ही जाऊ। ग्राहकांची मागणी असेल ती त्या स्तरावर ती नितेश राणेंना पण तुम्ही हा प्रश्न विचारला पाहिजे, कारण त्यांनीच हा सेल बंद केलेला आहे। तर म्हणजे त्यांच्याकडे हा प्रश्न गेला सर्वसामान्यांचा, तर त्याला सर्वसामान्य लोकांना न्याय कसा मिळेल ह्या दृष्टीने सुद्धा त्यांनी प्रश्न हा उपस्थित केलेला आहे, जनतेने प्रश्न उपस्थित केलेला आहे। आणि आमचं म्हणणं मॉल तुम्ही हे बंद केला तर ठीक आहे, बंद करताय, मग तुम्ही कसं उपलब्ध स्वस्त होईल त्याची पण भूमिका घेऊन तशा पद्धतीनं व्यवस्था करावी आमदारांनी। तुमचं मेसेज आम्ही म्हणत नाही आहे, आमदारांकडे व्यापारी जाऊ शकते, परंतु ज्या आमदाराने त्यांच्या ज्या पद्धतीमध्ये त्यांना तो प्रश्न सोडवायला पाहिजे त्या पद्धतीत आमदार सोडवत नाही, ह्यालाच आमदाराचा आमचा विरोध आहे। आम्हाला हा प्रश्न व्यापाऱ्याला सोडवायला द्या, पण ज्या पद्धतीने सोडवायला पाहिजे त्या पद्धतीने सोडवत नाही, चुकीच्या पद्धतीने सोडवतात, ह्याला आमचं विरोध। आमचा सल्ला आहे, आमचा भूमिका नाही, आमचा सल्ला आहे आमदार साहेबांना की आपण या जनतेचे लोकप्रतिनिधी आहात, आपण या जनतेला कसा फायदा होईल, आपल्या व्यापाऱ्यांना कसा फायदा होईल याची पूर्ण जबाबदारी आमदार या नात्याने नितेश राणेंची आहे आणि ती त्यांनी जबाबदारी स्वीकारावी। चुकीच्या पद्धतीने त्यांनी उत्तरं देऊन स्वीकारू नये। आमचं एक म्हणणं आहे, कायद्याच्या चौकटीत राहून
जेवढा व्यापाऱ्यांचा फायदा होईल, जेवढा जनतेला फायदा होईल, त्याची दोन्ही बाजूची भूमिका आमदारांनी स्वीकारावी आणि ह्याच्यात निर्णय घ्यावा अशी आमची भूमिका आहे. राणे स्टाईलमुळे स्थानिक व्यापाऱ्यांना फायदा होत असेल तर ती राणे स्टाईल स्थानिक व्यापाऱ्यांच्या फायद्यासाठी तुम्हाला मान्य नाही. राणे स्टाईलचा फायदा आजपर्यंत या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठल्याही नागरिकाला ना व्यापाऱ्याला झालेला नाही आहे. आजपर्यंत झालेला जो फायदा राणे स्टाईलचा तो त्यांचा आणि त्यांच्या भरक्यानंच झालेला आहे. त्यामुळे ह्याचा फायदा कोणाला होणार नाही, वस्तुस्थिती आहे. पक्षाचे माजी नगरसेविका सुप्रिया नलावडे आणि सौ मेघा गांगण यांनी या सेलचं उद्घाटन केलं. आपल्या माहिती संपू आमदारांच्या ना हरकत आपल्या नगरपंचायतीने त्याला दिली आणि आपली स्टाईलने तुम्ही हे बंद केलं. त्यामुळे तिरंगी भूमिकेमध्ये आपण जाऊ नये. आपण सर्वसामान्य लोकांच्या, व्यापाऱ्यांच्या, लोकांच्या हिताच्या बाजूने जशी भूमिका घेता येईल त्या भूमिकेत आपण जावे अशी तुम्हाला नम्र विनंती आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.